हॅलो डिअर स्टुडंट्स, वेलकम बॅक. गणित मित्र या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण 3x3 मॅट्रिक्सचा इन्व्हर्स झटकन कसा कॅल्क्युलेट करायचा हे आपण बघणार आहोत. एका एक्झाम्पलच्या सहाय्याने आपण ते बघू. एखाद्या मॅट्रिक्सचा इन्व्हर्स काढायचा म्हणजे आपल्याला 3 गोष्टी लागतात. एक म्हणजे त्याचा डिटर्मिनंट, त्यानंतर त्याचा ॲडजॉइंट आणि त्यानंतर त्या इन्व्हर्सचा फॉर्म्युला. डिटर्मिनंट ए हा नेहमीच्या पद्धतीनेच आपण कॅल्क्युलेट करणार. सुरुवातीला 1 × 7 - 20, 7 - 10 plus 3 × 4 - 2, which is equal to 1 × -13 - 2 × -3 plus 3 × 2. This is equal to -13, this is plus 6 and again plus 6. So which is equal to -13 plus 12 and -1. Determinant A is equal to -1 आहे. आता आपण ॲडजॉइंट ए कॅल्क्युलेट करणार. ही ट्रिक ॲक्च्युली ॲडजॉइंट ए काढण्यासाठी आहे. तर ॲडजॉइंट ए काढण्यासाठी काय करायचं, हा दिलेला मॅट्रिक्स पहिल्यांदा आहे तसाच लिहून घ्या. अंडरस्टँडिंगला सोपं जावं म्हणून मी या लाईन्सच्या मध्ये थोडी गॅप सोडतोय. ओके, आता काय करायचं, तर हा जो पहिला रो आहे तो पुन्हा एकदा इथे लिहायचा 1 2 3, आणि हा जो दुसरा रो आहे तो सुद्धा पुन्हा एकदा इथे लिहायचा 1 1 5. ओके, त्यानंतर हा नवीन पहिला कॉलम जो तयार झाला आहे तो इथे कॉपी करायचा 1 1 2 1 1, आणि त्यानंतर पुन्हा एकदा हा कॉलम जो आहे तो आपण इथे कॉपी करणार 2 1 4 2 1. लक्षात आलं का? ओके, आता या अशा पद्धतीने रचना केल्यानंतर आपण पहिला जो रो आहे आणि पहिला कॉलम आहे हे दोन्ही कॅन्सल करून टाकायचे, स्किप करायचे, आणि आता जो राहिलेला पार्ट आहे याच्यावरती आपण सगळं कॅल्क्युलेशन करणार आहोत. ओके, याच्यापासून आपल्याला ॲडजॉइंट ए कसं मिळणार बघा. इथे मी हे जे पहिले 4 एलिमेंट्स आहेत या चौघांचं कॅल्क्युलेशन करून डिटर्मिनंट कॅल्क्युलेट करतो. ती व्हॅल्यू किती येईल बघा. 7 - 20, 7 - 20 इज -13. त्यानंतर याच्या खालचे जे 4 एलिमेंट्स आहेत या चौघांचा डिटर्मिनंट कॅल्क्युलेट करायचा 3 × 4 12, 12 - 14, 12 - 14 इज -2. पण लक्षात घ्या, मी कॉलम वाईज कॅल्क्युलेशन करतोय पण लिहिताना इथे मी रो वाईज लिहितोय, लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा 10 - 3, 10 - 3 इज 7. आलं का लक्षात? इम्पॉर्टंट थिंग, कॅल्क्युलेट कॉलम वाईज आणि इथे लिहिताना राईट रो वाईज. ओके, असंच आपण पुढे करत जाऊया. 5 × 2 10 -7 दॅट इज 3, 7 - 6 इज 1. त्यानंतर 3 - 5 -2, 4 - 2 is 2, 2 × 2 4 -4 is 0, आणि 1 × 1 1 -2 is -1. झालं. अशा पद्धतीने एका मिनिटाच्या आत आपण ॲडजॉइंट ए तयार केला. ओके, आता डिटर्मिनंट ए इथे वापरायचा 1 अपॉन डिटर्मिनंट ए, आणि हा ॲडजॉइंट ए इथे वापरायचा -13 -2 7 3 1 -2 2 0 -1, आणि हा आपला झाला इन्व्हर्स. दॅट्स ऑल. चला आणखी एका मॅट्रिक्सचा आपण इन्व्हर्स कॅल्क्युलेट करू. पहिल्यांदा डिटर्मिनंट ए कॅल्क्युलेट करूया बघा. दरफॉर डिटर्मिनंट ए हा आपला 21 झाला. आता आपण कॅल्क्युलेट करणार आहोत ॲडजॉइंट ऑफ ए. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ॲडजॉइंट ए काढण्यासाठी काय करायचं, तर पहिल्यांदा हा मॅट्रिक्स आहे तसा लिहून घ्या. त्यानंतर फर्स्ट रो कॉपी करा 1 -1 2. त्यानंतर सेकंड रो कॉपी करा -2 3 5 R1 R2.
आता फर्स्ट कॉलम इथे कॉपी करा पूर्ण 1 -2 -2 1 -2 ओके. आणि हा सेकंड जो कॉलम आहे तो सुद्धा इथे कॉपी करा -1 3 0 -1 3 न्यू C1 न्यू C2. अशा पद्धतीने नंबर्स लिहिल्यानंतर आपण पहिला रो आणि पहिला कॉलम हे दोन्ही कॅन्सल करून टाकणार. आता राहिलेले जे पार्ट्स आहेत याच्यावरून आपण कॅल्क्युलेशन करू. त्यामुळे आपला ॲडजॉइंट ए काय येईल बघा. या 4 एलिमेंट्सचा आपण डिटर्मिनंट घ्यायचा -3 -0 सो दॅट इज -3. त्यानंतर 0 -1 सो इट इज -1 -5 -6 सो इट इज -11. लक्षात ठेवा नेहमी वी आर कॅल्क्युलेटिंग कॉलम वाईज अँड रायटिंग द व्हॅल्यूज रो वाईज. लक्षात घ्या कॉलम वाईज कॅल्क्युलेट करा रो वाईज लिहा कॉलम वाईज कॅल्क्युलेट करा रो वाईज लिहा. ओके. सो -10 मायनस +2 म्हणजे -10 -2 इट इज -12. देन -1 मायनस -4 सो -1 मायनस ऑफ -4 सो -1 +4 so it is 3. then -4 आणि -5 means -9. त्यानंतर 0 -6 so 0 + 6 2 -0 it is 2 3 and 2 so 3 -2 that is 1. हा आपला ॲडजॉइंट ए. अँड देअरफॉर आता एकदा ॲडजॉइंट ए मिळाला की 1/21 केले की आपला आन्सर तयार झालं. देअरफॉर ए इनवर्स इज 1/21 इंटू ॲडजॉइंट ए -3 -1 -11 -12 3 -9 6 2 1. दॅट्स ऑल. लक्षात आलं. 1 2 3 3 स्टेपमध्ये आपला आन्सर. तुमच्या लक्षात आलंच असेल की ही ट्रिक जी आहे ही ॲक्च्युली ॲडजॉइंट ए काढण्यासाठी ट्रिक आहे. आपण डिटर्मिनंट युज्युअल मेथडनेच काढतो आहे आणि ट्रिक वापरून ॲडजॉइंट ए काढतो आहे आणि फॉर्म्युला वापरून आपण इन्व्हर्स लिहितो. अशा पद्धतीने 2 मिनिटाच्या आत आपण 3x3 मॅट्रिक्सचा इन्व्हर्स कॅल्क्युलेट करू शकतो. पण लक्षात ठेवा ही ट्रिक थेरी क्वेश्चनसाठी वापरायची नाही. आपण MCQ किंवा क्विक सोल्युशन फाइंड आउट करायचे असतील तरच इन्व्हर्सची ट्रिक वापरायची किंवा एखाद्या थेअरीने सॉल्व्ह केलेलं एक्झाम्पल आपण या मेथडने व्हेरीफाय करून बघू शकतो. दॅट्स ऑल फॉर टुडे. तुम्हाला ही जर ट्रिक आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि ही ट्रिक सर्व मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या गणित मित्र चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. थँक्यू व्हेरी मच.